तर फ्रेंड्स, ही रेसिपी आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी गावरान वांगे घेतलेले आहेत. एक मिरची घेतलेली आहे बावनगिरी, कोथिंबीर थोडीशी, जिरे आणि हिरवा टोमॅटो असेल तर चांगलंच, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी लाल टोमॅटो घेतला आहे एक छोटा. त्यानंतर हे सर्व थोडंसं मोठं मोठं कट करून घ्यायचं आणि तव्यावरती पसरवायचं. त्यावरती तेल टाकून थोडंसं मीठ टाकून छान भाजून घ्यायचं हे सर्व. एक 3-4 मिनिटं छान याला तव्यावरती परतून घ्यायचं. वांगी, मिरची आणि टोमॅटो हे थोडंसं मऊसर पडलं की तुम्ही बघू शकता यामध्ये त्या फोडी थोड्या आता मऊ झालेल्या आहेत. तर त्यावरती एक आणखी 2 मिनटं एखादं झाकण ठेवा. थोडंसं त्यावरती काहीतरी झाकून एक 2 मिनटं ठेवलं की त्या फोडी अजून छान मऊ होतात, जेणेकरून आपल्याला भरीत बनवायला सोपं जातं आणि टेस्टलाही छान लागतं. तर इथे मी एक झाकण ठेवलं आहे त्यावरती. तर 2 मिनटांनी मी ते झाकण काढत आहे. गॅसची फ्लेम ऑफ करून द्यायची. हे छान भाजलं गेलं आहे आता. तर आपण हे सर्व आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याचा कलर. ते पाहतानाच दिसते की त्या फोडी आता छान मऊसर झाल्या आहेत. तर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे आता. तर आपल्याला याचं भरीत बनवायचं आहे आता. तर त्यासाठी एक खलबत्ता लागेल. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही ते मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण मिक्सरमधलं भरीत मला फारसं आवडत नाही, त्यामुळे मी खलबत्त्यातच वाटते. तर त्यामध्ये सुरुवातीला लसूण टाका. आपण जिरेसुद्धा तव्यावरती भाजताना टाकलेले होते, त्यामुळे त्या फोडींमध्ये जिरे पण आहेत. तर यात टाकलं तरी चालेल, पण नाही टाकलं तरी चालेल. तर लसूण थोडासा ठेचून घेऊया आपण खलबत्त्यामध्ये. त्यानंतर त्यात थोडंसं मीठ ॲड करू. आपण थोडंसं भाजते वेळी पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडं कमीच वापरा. तर ते भाजलेलं सर्व मी त्या खलबत्त्यामध्ये ॲड केलं आहे आणि त्याला छान वाटून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपलं भरीत आता वाटून रेडी आहे. तर त्यानंतर शेवटी मी त्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा कारळाचा कूट आणि थोडंसं तीळ आणि शेंगदाण्याचा कूट, भाजून घेतलेले तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणे याचा कूट टाकला आहे आणि सर्वात शेवटी मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर आपलं भरीत रेडी आहे. सर्व करत आहे मी एका बाउलमध्ये. तर तुम्ही बघू शकता भरीत किती छान दिसत आहे. तर हे तुम्ही भाकरी, चपाती, कडक भाकरी, बाजरीच्या भाकरी सर्वांसोबत सर्व करू शकता. अगदी अप्रतिम लागते ही रेसिपी. तर नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी क्रेविंग्स विथ शीतल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.